थँक्यू सो मच दिनेशजी पाटील सर. बेलवली गाँव, जब भी ये नाम याद आता निश्चित तौर पर उस गाँव के सुपुत्र, भूमिपुत्र और खासतौर पर उप सरपंच हमारे ग्राम पंचायत बेलवली गाँव के हमारे दिनेशजी पाटील सर आज कॉमेंट्री बॉक्स में आप देखते हैं, उनका आवाज़ सुनने को मिलता हुआ पनवेल हो, रायगढ़ हो, पूरे विभाग में ये चर्चित और सुप्रसिद्ध आवाज़ मखमली और खूबसूरत शिवभक्त हमारे कमेंटेटर दिनेशजी पाटील सर और उनका साथ देते हुए हमारे इसी गांव के आप देखते आज के दिन सूत्र संचालन हो, कमेंट्री हो, रिवॉल मात्रे सर. चलते मैच की तरफ. चार ओवर का मुकाबला, टॉस जीत के बोरली टीम ने पहले बैटिंग का यहां पर निर्णय लिया है. पहली गेंद रसिक, ओवर पिच गेंद, लॉफ्ट किया गेंद को डीप लॉन्ग ऑन एरिया की तरफ खेलने की चाहती, बॉल जाता हुआ वाइड मिड विकेट की तरफ. चार ओवर के मैच में प्रथम बैटिंग करती हुई टॉस जीतकर जय हनुमान क्रिकेट संघ बोरले टीम, जिन्होंने पराजय किया पहले मैच में पटनोली टीम को, और ये विनर वर्सेस विनर के बीच मुकाबला चलता हुआ. इस प्रतियोगिता के मार्गदर्शक रुपेश जी गायकवाड़ साहब. रसिक मात्रे राइट एम राउंड, हाफ ट्रैकर बॉल थी इस बार टप्पा खाने पर गेंद थोड़ी सी नीचे रहती हुई. स्वरूपा 11 शिवशाही पोएंजे टीम, जिन्होंने जबरदस्त प्रदर्शन किया, 10 गेंदे रहते ही पिछले मैच में स्कोर को चेस किया 54 के स्कोर को अगेंस्ट साक्षी 11 वागीश्वर हरिग्राम टीम के खिलाफ. सचिन भोईर दमदार बैटिंग रन चेज में देखने को मिला. संदेश पाटिल के बैट से निकलता हुआ शॉर्ट गेंद जाता हुआ यहां पर लॉन्ग लेग एरिया की तरफ, विकेटों के पीछे यहां पर आज काफी रन बटोरे गए बल्लेबाजों द्वारा. और जिस प्रकार पोएंजे टीम ने पिछले मैच में हरिग्राम के खिलाफ थर्ड मैन के एरिया में दिनेश पाटिल सर ने चर्चा किया कि ऑलमोस्ट 5 चौके आए थे उस तरफ, और यहां पर लॉन्ग लेग एरिया की तरफ बैट थोड़ा सा लगाना था और गाइड किया गेंद को और चौका बटोरा है संदेश पाटिल ने टीम बोरले टीम के लिए. स्कोर आगे पहुंचता हुआ 5-5 पर विदाउट लॉस. रसिक मात्रे बॉलिंग मार्क पर सामना करेंगे एक बार फिर संदेश पाटिल. 4 पर बैटिंग कर रहे, उस बार बैक ऑफ द लेन गेंद थी, बैकफुट पे जाके इस बार पंच किया गेंद को हल्के हाथों से, शॉट मिड विकेट की तरफ गेंद जाता हुआ. मिड ऑन के खिलाड़ी गेंद को आए फील्ड करते हुए, इसे कहते हैं संयम, संयमता क्रिकेट में, सेंसिबल क्रिकेट, एकाग्रता, मैच्योरिटी नजर आता हुआ पूरी तरह संदेश पाटिल की बल्लेबाजी में. चौका बटोरने के बाद स्ट्राइक रोटेट करते हुए, 4 ओवर का मैच, उनको पता है एक अच्छा टोटल सेट करना होगा यहाँ पर अगले राउंड में अगर प्रवेश करना है बोरली टीम को. तो स्कोर आगे पहुंचता हुआ 6 पर, प्रफुल पाटिल के बैट से बिल्कुल कहते कि बॉटम पर गेंद लगाया और अच्छी स्टॉप वहां पर, अच्छी फील्डिंग, शॉर्ट मिड विकेट एरिया की तरफ 30 यार्ड सर्कल के अंदर ऑन साइड के अंदर गेंद को यहां पर फील्ड किया गया. दीपू वहां पर खड़े थे और सिंगल के साथ प्रफुल पाटिल ने स्ट्राइक रोटेट किया है. सिद्धेश ट्रॉफी 2024 हम देखते हुए आर्या स्पोर्ट्स ओले आयोजित प्रतियोगिता. स्कोर आगे पहुंचता हुआ 7 पर, पहला ओवर इन प्रोग्रेस, पावर प्ले ओवर पोएंजे टीम की तरफ से. रसिक मात्र गेंदबाजी करते हुए राइट एम राउंड, संदेश के लिए बॉल, तेज गेंद डाली थी बिल्कुल कहीं ना कहीं बैटर को थोड़ा सा गति से बीट किया है. डॉट बॉल के साथ पहला ओवर कंप्लीट, 4 ओवर का मैच, पावर प्ले ओवर समाप्त. प्रथम बैटिंग करती हुई जय हनुमान क्रिकेट संघ बोरले टीम, और अब तक 1 ओवर के खेल के बाद टोटल स्कोर हो चुका है बोरले टीम का 7 रन विदाउट लॉस. बार देखते हैं हमारे कई अंपायर्स, आप देखते हैं ऑफिशियली खास तौर पर एक अच्छे क्रिकेटर साथ ही साथ अंपायरिंग की भूमिका अदा करते हैं. जैसे क्रिकेटिंग करियर में थोड़ा सा यहां पर समय जब समाप्त होता है उतना फिटनेस बचता नहीं है. आप देख सकते हैं एक नामचीन खिलाड़ी नवी मुंबई के हमारे सारसोले गांव के शशि जी मेहर, जिनके नाम कई बड़े रिकॉर्ड्स क्रिकेट में, साथ ही साथ गणेश जी बाविस्कर एक अव्वल दर्जे क्रिकेटर और मशहूर अंपायर मुंबई के हमारे, और
कोरली टीम और टीम का टोटल स्कोर हो चुका है 7 रन टोटल स्कोर कार्ड। ऋतिक पाटिल अपने बल्लेबाज इन एट नंबर 3 पर अच्छे फॉर्म में है बोरले टीम के लिए 2023-2024 की सीजन में। टेनिस बॉल क्रिकेट की अगर बात की जाए भरोसेमंद खिलाड़ी के तौर पर काफी उभरे और अच्छी बैटिंग की इन्होंने। अब सामने गेंदबाज तैयार होते हुए एक बार फिर जिग्नेश मते शॉट अच्छा इस बार ऑन द राइट शॉट लेकिन सीधा फ्लैट मिड विकेट के फील्डर के हाथ में। आज जिग्नेश मते ने यहां पर कहीं ना कहीं कई बल्लेबाजों के लिए सिरदर्द साबित हुए। सैर डॉन की तरह जब जब आए गेंदबाजी करने तब तक इनके खाते में और इनकी टीम के लिए विकेट आए हैं। पहले मैच के मैन ऑफ द मैच खिलाड़ी जिन्होंने 2 ओवर के स्पेल में 4 विकेट लिए और इस मैच के 1 ओवर के स्पेल में अब तक 2 गेंदों में 2 विकेट चटकाने वाले जिग्नेश मते ही विल बी ऑन हैट्रिक। अब हैट्रिक पर होंगे और विकेट गिरा एक और 7 के स्कोर पर बोरली टीम को लगता हुआ एक और झटका। बैटर आउट हुए 0 के स्कोर पर। ऋतिक पाटिल बैक टू द पवेलियन। बैटिंग करने का यहाँ पर मौका मिलेगा इतना जल्दी बैटिंग करने के लिए आना होगा लेकिन हैट्रिक बॉल फिलहाल फेस करेंगे जिग्नेश मते। जुप करके बॉल गई है लाजवाब तेज तरार गेंदबाजी। इनकी गति ना कहीं अब तक दुर्गति साबित हुई है बोरले टीम के लिए। टॉस जितना कप्तान का निर्णय बैटिंग करना चाहेंगे पहला ऐसा फैसला कॉम बॉक्स में यानी टॉस के बॉक्स में हम देख सकते जब नजर आया हम वहां पर रिवॉल्व मात्रे सत्य जुड़े थे और कप्तान ने कहा कि हम पहले बल्लेबाजी करेंगे लेकिन अब तक कह सकते कि निराशाजनक प्रदर्शन 7 पर 2 विकेट जिग्नेश मते ओवर द विकेट। ये तीखा बाउंसर जरूर स्क्वेले अंपायर की तरफ हम सभी की नजरें थी लेकिन अंपायर का मानना ये तीखा बाउंसर 1/4 ओवर यानी अपने कोटे का एक बाउंसर डाल चुके जिग्नेश मते। लेकिन आज जिग्नेश मते सोमनाथ पाटिल इन्होंने कमाल की गेंदबाजी की है। आज के दिन अगर सबसे ज्यादा विकेट लिया है तो उन दोनों टीमों के बीच ही यहाँ पर मुकाबला चलता हुआ सेकंड इनिंग में हमने गेंदबाजी देखते हुए मिल सकते हैं। यहाँ पर सोमनाथ पाटिल जब गेंदबाजी करने आएंगे वो अभी इन एक्शन होंगे जिन्होंने पहले मैच में 6 विकेट लिया 3 रन देकर 2 ओवर के स्पेल में और अब तक जिग्नेश मते ने भी 6 विकेट चटका चुके। एक और लाजवाब गेंदबाजी लगातार यहाँ पर बल्लेबाजों को बैकफुट पे इन्होंने ढकेला है। ये ब्लॉक में गेंद डाला था इस बार बल्लेबाज थोड़ा सा बैकफुट पे डीप क्रीज में चले गए थे लेकिन गेंद और बल्ले का कोई संपर्क नहीं फॉलो थ्रू में अच्छा स्टॉप। एक और डॉट बॉल इस ओवर में अब तक एक भी रन खर्चा नहीं है। क्या ये विकेट मेडन ओवर आ सकता है डबल विकेट मेडन ओवर कह सकते हैं यहाँ पर जिसमें 2 विकेट आए और अब तक एक भी रन नहीं। जिग्नेश मते ये आज ये नाम पूरे कहीं ना कहीं टेनिस जगत में छाने वाला है चर्चित होने वाला है अगर ये मेडन ओवर आ जाता है तो। आया है तालियां होनी चाहिए इस खिलाड़ी के लिए युवा है लेकिन आने वाला भविष्य है किस्मत नहीं है यहाँ पर मेहनत है इस खिलाड़ी की अगर बात की जाए। और आज पोएंजे क्रिकेट के लिए बड़ी खबर कि जिग्नेश मते जैसा युवा यंगस्टर आने वाला भविष्य जो है इस टेनिस क्रिकेट का वह यहाँ पर जीता जागता कह सकते हैं यहाँ पर एग्जाम्पल है उदाहरण है। गेंदबाजी दोस्तों पसंद आई तो एक बार जोरदार तालियां। मेडन ओवर 2 विकेट और अब तक इस टूर्नामेंट में 3 ओवर इन्होंने डाले हैं और 2 पारियों में अब तक 6 विकेट ले चुके। व्हाट अ बॉलिंग परफॉर्मेंस वेल डन सलाम है आपके कार्य को जिग्नेश मते आउटस्टैंडिंग बॉलिंग परफॉर्मेंस पूरा का पूरा ओवर इन्होंने मेडन डाला है और 2 विकेट चटकाए हैं। जय हनुमान बोरले टीम 1 ओवर के बाद 7 रन था लेकिन उसके बाद विकेट भी नहीं गिरा था लेकिन 2 ओवर के बाद 7 रन 2 विकेट बैकफुट पे बोरले टीम। अब मेरे सर पे कैसे थे गुरुवार का दिन और श्रद्धा सुबुरी यानी ओम साई राम राइट एम राउंड अच्छा बैकअप यहां पर ये रन बचाया गया है अन्यथा ये अगर निकल जाता तो मुश्किलें पैदा हो सकता था पॉइंट टीम जिन्होंने अब तक इस मैच में शिकंजा कसा है पूरी तरह 2 ओवर में 7 पर 2 विकेट थे लेकिन व्हाइट के साथ शुरुआत। फ्लाइटेड बॉल थी ये भी सिर्फ टॉपेज लगी है खिलाड़ी बॉल के नीचे एक और झटका यहां पर बोरले टीम के लिए मुश्किलें बढ़ती जा रही है। भरोसेमंद खिलाड़ी का विकेट खोया यहां पर बोरले टीम ने और आउट हुए बैट्समैन
संदेश पाटिल जिनके बैट से हमने एक चौका दिखा पहले ओवर में, और इसी के साथ तीसरा झटका 8 रन के स्कोर पर जय हनुमान बोरली टीम को लगता हुआ। चर्चा हम कर रहे थे जिस प्रकार यहां पर मेडन ओवर जिग्नेश मते ने डाला, उसी प्रकार 40 प्लस विकेट को आज भी जीवित रखा है यहां पर, और दमदार प्रदर्शन करते हुए हमारे कमेंट्री बॉक्स में आज जरूर कमेंट्री करते हुए नजर आ रहे, लेकिन जब हाथ में जब गेंद होती है तो तेज तरार गेंदबाजी करते हैं हमारे रिवल मात्रे सर ओले गांव के, जिन्होंने धुंधरे के टूर्नामेंट में 1 लाख प्रतियोगिता में मेडन ओवर डाला था और बेस्ट बॉलर की खिताब में कूलर का पुरस्कार उनको मिला था। राइट एम राउंड, ये बॉल ये भी टॉप एज गई है, उतना कुछ खासा टाइमिंग नहीं है, कैच प्रैक्टिस हो सकता है, ये भी कैच प्रैक्टिस होगा और ऑलमोस्ट पकड़ लिया था, और बल्लेबाज यही कहते हुए यहां पर जाखो राके साहिया मार सके ना कोई, किस्मत ने यहां पर साथ दिया यहां पर कह सकते बल्लेबाज का। और स्कोर की बात करेंगे, स्कोर है टोटल 10-3। ऐसा एक बार फिर बॉलिंग एक्शन पर सवाल उठाया इस बार बोरले टीम ने, जो काम किया था यहाँ पर इसलिए पिछले मैच में हरिग्राम के बल्लेबाजों ने, ये कहीं ना कहीं मानसिक दबाव डालने का प्रयास है गेंदबाज के ऊपर, और हमारे आयोजक कड़ी मेहनत संघर्ष परिश्रम इस प्रतियोगिता को लेकर हमारे सभी कमेटी के सदस्य और हमारे कमेटी के सदस्य आप देखते यहाँ पर एक मैदान के अंदर जाते हुए यहाँ पर बॉलिंग एक्शन पर जो सवाल उठाया था बैट्समैन ने। स्कोर है 10-3, विकेट गिरा अब तक सचिन बोईर। अगली बॉल लेकर डीप क्रीज का अच्छा इस्तेमाल किया, फुल टॉस बॉल दी, थैंक यू सो मच का इस बार बल्लेबाज ने, और गेंद सीधा साइड स्क्रीन यानी ब्लैक स्क्रीन जिधर नजर आ रहा है बिल्कुल स्ट्रेट डाउन द ग्राउंड। 6 रन, ये महत्वपूर्ण सिक्सर होगा, ये बोरले टीम के लिए संजीवनी बूटी देने वाला सिक्सर होगा, क्योंकि ऑलरेडी इससे पहले टीम के लिए संकट का समय था और संकट मोचन वाला शॉट लगाया यहां पर सोमनाथ पाटिल के बैट से। 6 रन टीम का स्कोर 16 पर। अगली गेंद सचिन की, हाफ ट्रैकर बॉल दी, पुल करने का प्रयास, हवा में गेंद है, फील्डर से दूर गेंद, गेंद के नीचे आते हुए कोशिश भरपूर लेकिन छिटक गया कैच ड्रॉप। सोमनाथ पाटिल के द्वारा ये शॉट खेला गया था, सचिन बोईर गेंदबाजी कर रहे, एक और विकेट का मौका बन सकता था। इस ओवर में हमने 2 बार देखा यहां पर जीवन दान मिला है बैट्समैन को सोमनाथ पाटिल, आज इनका दिन है भाई, आज इनका कहीं ना कहीं कह सकते हैं कि आज दिन होता है खिलाड़ियों का, लेकिन आज रात अपना बनाते हुए, क्योंकि ये डे नाइट प्रतियोगिता है। सोमनाथ पाटिल 2 रन आता हुआ, कैच ड्रॉप हुआ, ऑनसाइड की तरफ स्कोर आगे पहुंचता हुआ 18 पर। अपील है बल्लेबाज को चलते पड़ते हुए, क्योंकि कमेंट्री बॉक्स तक आवाज आया था कॉट बिहाइंड अंदरूनी किनारा, अच्छी विकेट कीपिंग दत्ता की, एक और सफलता यहां पर और क्रूशियल मोमेंट पर आया सोमनाथ पाटिल, जो डेंजरस खतरनाक नजर आ रहे थे इस 4 ओवर के मुकाबले में, जो बैटिंग करने आए थे मिडिल ऑर्डर में, उनका विकेट चटकाया है पोइंजे के सचिन बोईर ने, और इसी के साथ 4th झटका लगता हुआ बोरले टीम को, टीम का स्कोर है 18 रन। चला यानंतर जा होणारा सामना टॉस साठी लगेच या मोपे टीम चे कॅप्टन आणि त्यांचे मॅच असेल लगेच स्वर्गीय धोंडू शेट श्याम स्मृती कुंडेवहाल, कुंडेवहाल टीमचे कर्णधार आणि मोपे टीमचे कर्णधार लगेच इनिंग ब्रेक मध्ये टॉस करणार आहोत आम्ही टॉस साठी या कुंडेवाल टीम चे कॅप्टन आणि मोपे टीम चे कॅप्टन टॉस साठी संपर्क साधा। भूषण पाटील अब गए बैटिंग करने, 6th नंबर पर, टीम का स्कोर है 18-4। ये धीमी बॉल की थोड़ी सी हाफ ट्रैकर बॉल थी, इस पर भी कुछ ज्यादा खास स्ट्रोक टाइमिंग नहीं था, शॉर्ट फाइन लेग पर अच्छा कैच, लगातार विकेट्स गिरते जा रहे, बोरले टीम के लिए समस्या बढ़ती जा रही है। पोइंजे टीम ने हरिग्राम के खिलाफ भी इसी तरह की लाजवाब गेंदबाजी की थी, 5 ओवर में 9 विकेट चटकाए थे गेंदबाजों ने, और वही सिलसिला वही परफॉर्मेंस वही मोमेंटम सेकेंड मैच में भी देखने को मिलता हुआ पोइंजे के गेंदबाजों द्वारा। एक और झटका और ये 5वां विकेट गिरा, एक्शन रिप्ले में देख सकते हैं बॉडी की तरफ, ये थोड़ी सी गेंद डाली थी हल्की सी स्किट हुई एक्स्ट्रा बाउंस, बल्लेबाज को परेशान किया और अच्छा कैच शॉर्ट फाइन लेग एरिया में, और 18 के स्कोर पर ये 5वां झटका बोरले टीम को लगता हुआ पहले इनिंग में। 3 ओवर का खेल देखा जाए अब तक पूरा हो चुका है, 3 ओवर के खेल के बाद टोटल स्कोर है 18। चला लास्ट ओवर बाकी आहे, आता मी टॉस साठी आमंत्रित करतोय स्वर्गीय धोंडू शेट, अर्थातच 11 कुंडेवाल टीम आणि त्यांच्या विरोधात मोहपे, या दोन्ही टीम्सना विनंती आहे की आपण टॉस साठी लगेच ते येऊन असं नसतं वा स्टेजवर येऊन बसायचं तुम्ही, आपण लगेच टॉस करूया, मॅच असेल
मोहपे विपक्ष स्वर्गीय धोंडूशेट व श्याम स्मृती कुंडेवाल। चलिए अब हटकर नहीं डटकर खेलने का समय आ चुका है बैटिंग टीम के लिए अनाउंसमेंट, क्योंकि 6 बॉल बचा है, स्कोर मात्र स्कोर कार्ड पर लगे 18। पहली बॉल लॉफ्ट किया जरूर है, आगे की लाइन थी, फ्लाइट डिलीवरी, गेंद हवा में, बॉलर के लिए पूरी उम्मीद थी लेकिन फील्डर ने कैच को जज नहीं किया ठीक तरीके से। जहां पर कैच हो सकता था एक और उसे ड्रॉप कह सकते हैं, क्योंकि शायद दुधिया रोशनी यानी फ्लड लाइट्स ऑन हो चुका है पूरी तरह और गेंद को जज नहीं कर पाया वहां पर खिलाड़ी। देवेंद्र के बैट से ये आता हुआ 2 रन, कॉन्फिडेंस भरा स्ट्रोक नहीं था, लेकिन अब बोरले टीम कह रही कि भैया रन आने से मतलब कैसे भी आए, लेग बाय बाय एक्स्ट्रा या बैट से टीम का स्कोर आगे पहुंचता हुआ 20 पर। मंदार कड़ो आखिरी ओवर डालते हुए, ओवर पिच बॉल दी, अच्छी फील्डिंग डायरेक्ट हिट, लेकिन सही कॉल मैं कहूंगा, मंदार को पता है कि बैकअप था नहीं वहां पर, मिड ऑन पे कोई खिलाड़ी था नहीं, अगर ये गेंद लॉन्ग ऑन की तरफ चला जाता तो एक एक्स्ट्रा रन मिल सकता था। इसे कहते क्रिकेट, क्रिकेट की कीमत, कहते ना जब कुछ ना हो तो सबर करो और जब सब कुछ हो तो कदर करो, और वही कदर किया यहां पर मंदार कड़ो ने। इस बार अच्छा कैच, विकेट मिलता हुआ, दबाव लगातार बढ़ता जा रहा है बल्लेबाजों के ऊपर और दबाव में ये टीम बिखरती जा रही है बोरले टीम, विकेट्स गिरते जा रहे हैं। 20 के स्कोर पर इस मर्तबा आउट हुए बल्लेबाज देवेंद्र पाटिल और छठा विकेट गिर चुका था, और ये इसी के साथ स्कोर कार्ड की तरफ अगर नजर डाले तो स्कोर अभी भी बिल्कुल थम सा गया है 20 के स्कोर पर, और बैट्समैन देख सकते हैं निराश हताश वापिस लौटते हुए। ऐसी आग उगलने वाली गेंदबाजी हमने रिवोल मात्रे सर की देखी थी, नजीबुल्ला ट्रॉफी 2012, खासतौर पर एक ओवर में 6 रन चाहिए था, आर्या स्पोर्ट्स ओपन क्रिकेट टूर्नामेंट, सामने कई उच्च स्तरीय खिलाड़ी, अविनाश जाधव, कान्या, खासतौर पर ऋषि वैद्य, भरत लोहार, जावेद शेख, अमृत 11 की संपूर्ण टीम और आर्या स्पोर्ट्स यानी रायगढ़ की टीम की तरफ से खेल रहे थे, और उन्होंने डिफेंड किया था, 6 गेंदों पर 6 रन की आवश्यकता थी, एक बॉल एक चाहिए था, डॉट बॉल डाला था। आड़े बैट से इस बार शॉट खेला है, अक्रॉस द बैट शॉट, गैप में अच्छी फील्डिंग, बैकअप, क्रिकेट में ना बैकअप होना चाहिए वरना आपका पैकअप हो जाता है। पोइंजी टीम ने अब तक इस कहीं ना कहीं मुहावरे को सिद्ध किया है, लेकिन इस बार बल्लेबाजों ने रनों की चोरी की कोशिश की लेकिन बैटर आउट। एक बात तो पक्का है दिनेश पाटिल सर, आज बोरले के सभी बल्लेबाजों को बैटिंग मिलेगा, भले ही 4 ओवर का मैच है, 7 खिलाड़ी आउट हो चुके हैं और अब बैट्समैन गए दर्शन पाटिल, देखिए नाम इनका दर्शन है लेकिन स्कोर कार्ड के अच्छे दर्शन नहीं है, 20 पर 5, 4th ओवर, इनिंग का आखिरी ओवर चलता हुआ मैदान के अंदर। जिस प्रकार मैंने कहा मैं मंदार कड़ो की गेंदबाजी की मैं तारीफ करना चाहूंगा, कहते ना जब जीवन में हो या क्रिकेट में जब कुछ ना हो तो आपके लिए तो आपको सबर करना चाहिए, जब आपके पास सब कुछ हो तो कदर करना चाहिए, ये अगर आप सीख गए क्रिकेट में तो आप एक महान खिलाड़ी के प्रबल दावेदार हैं। मंदार कड़ो पिछले मैच में आउटस्टैंडिंग बॉलिंग, आज पोएनजी के गेंदबाजों ने आग उगलने वाली गेंदबाजी की है, इस तपती हुई सूरज उभरते हुए रात में तेज बॉल थी, ऑफ साइड की तरफ इस बार ड्राइव किया है, गेंद जाता हुआ एक्स्ट्रा कवर की तरफ, डीप में खिलाड़ी मौजूद है, एक और रन आउट का मौका, एक और खिलाड़ी पहुंचे हैं क्या, अंपायर के लिए थोड़ा सा मुश्किल निर्णय, उन्होंने थर्ड अंपायर की तरफ रुक किया है, देखना चाहते हैं कि क्या बैट्समैन पॉपिंग क्रीज के अंदर पहुंचे हैं। स्लो मोशन 24 लाइव इवेंट्स, आज कैमरा की बात की जाए तो विनायक पाटिल है, अल्पेश भोपी, माउली पाटिल, रुचित पाटिल, यस नॉट आउट, अंपायर को भी लगा था बल्लेबाज पहुंच चुके हैं, और थर्ड अंपायर का भी निर्णय भी है कि बैट्समैन पहुंचे हैं, स्कोर आगे पहुंचता हुआ 25-25 पर। चैम्बो को काफी टेंशन हो रहा है, 25-25 एरिया में सचिन बोईर यहां पर चीता की तरह दौड़ कर आते हुए, लेकिन थ्रो कहां फेंका उन्होंने,
विकेट कीपर को तो बॉल दिखाई नहीं, लेकिन बॉल दिखा वहां पर मंदार कड़ो को। आखिरी बॉल पर एक और रन आउट, और इसी के साथ 8 विकेट गंवाने के बाद 4 ओवर के खेल में जय हनुमान क्रिकेट संघ बोरले टीम ने बल्लेबाजी का निर्णय लिया था टॉस जीतकर, और अब तक टोटल स्कोर उन्होंने खड़ा किया है 27, यानी लक्ष्य टारगेट है 28 का। 4 ओवर में एक 28 टोटल कह सकते हैं दिनेश पाटिल सर, रिवोल सर एक फाइटिंग स्कोर होगा, मैच में मजा आएगा। लेकिन चलते टॉस की तरफ, वहां पर जुड़ेंगे हमारे रिवोल मात्रे सर टॉस बॉक्स में, और अगला आवाज कमेंट्री बॉक्स में होगा हमारे बिलौली गांव के उप सरपंच, मशहूर आवाज पनवेल रायगढ़ के दिनेश पाटिल सर। 28 रन का टारगेट, 28 टारगेट पॉइंट टीम के लिए। तो नक्कीच धनाजी भोईर दादांना मी विनंती करतो, पुन्हा एकदा टॉस करूया आपण। मॅच आहे बघा कुंडेवाल विपक्ष मोहपे या दोन संघामध्ये, टॉस केला जाईल स्वर्गीय दोंडुशेट, श्यामस्मृती 11 कुंडेवाल आणि त्यांच्या विरोधात आई गावदेवी क्रिकेट क्लब मोहपे। कॉलटेल टॉस जिंकलेला आहे अर्थातच कुंडेवाल संघ। संदीप आपला निर्णय काय असेल? दोन मिनिटांनी सांगते, जरा टीम डिस्कस करते। डिसिजन पेंडिंग असेल आज आपण अगदी जवळच असणारा ओलेगाव, त्या ओलेगावातील आर्या स्पोर्ट्स आयोजित स्पर्धेमध्ये आपण खेळण्यासाठी आलात, एकंदरीत काय गेम प्लॅनिंग असेल आज या मैदानावर? कारण अगोदर आपल्या गावचा एक संघ पराभूत झालाय, म्हणजे कुंडेवालची ही दुसरी टीम आहे, काय म्हणाल? नक्कीच आम्ही प्रयत्न करू जिंकण्याचा, कारण आमचा हा जवळजवळ होमग्राऊंड आहे आणि आम्ही प्रयत्न करू की एक दोन सामने तरी जिंकायचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त बेस्ट देण्याचा प्रयत्न करू बस। डेफिनेटली जास्त बेस्ट देण्यासाठी आज काय प्लेइंग 11 मध्ये काय चेंजेस असेल का? जास्तीत जास्त तुम्ही जी अपेक्षा कराल की या खेळाडूंना 100% दिलं तर आम्ही मॅच जिंकू शकेल? खरं तर आज आमची टीम म्हणजे असं नाही, सीझन आम्ही खेळलो 2-3 प्लेअर नाही, 3-4 प्लेअर नाही, पण आज आमचे प्लेअर आहेत, सर्व प्लेअर आहेत, फक्त एकच आहे अपेक्षा सर्वांकडून की चांगला, म्हणजे जे जे खेळाडू प्रत्येकाकडून चांगला खेळ होण्याची अपेक्षा आहे बस। खरं तर आयोजन आज आम्ही जे या ओला गावमध्ये आयोजित केलं आहे, बघा आम्ही आयोजनामध्ये सुरुवात थोडीसा एक टेनिस क्रिकेटला शिस्तता मिळावी म्हणून पहिल्या सत्रात संपल्या लगेच आम्ही टॉस करतो, कोणत्याही प्रकारचा वेळ वाया जाऊ देत नाही आहे आणि उशीर आलेल्या टीमला लगेच पॅनल्टी देतो। एकंदरीत ही आमची संकल्पना कशी वाटली आयोजनाची? अतिशय सुंदर, कारण आम्ही तर पहिल्या दिवसापासून सामने बघतोय, आज आमचा तिसरा सामना आणि तिसरा सामना जवळजवळ 7 आसपास जर सुरू होत असेल तर याच्यापेक्षा चांगला उदाहरण कुठलाच नाही। डेफिनेटली आयोजन बघितलं तर 1 लाखाचं आहे, एंट्री फक्त 11,000 आहे, बऱ्याच ठिकाणी 12-13,000 एंट्री असते, परंतु हे आयोजन आहे 11,000 एंट्री, सस्पेंड प्राईज, मागच्या 2 वर्षामध्ये गोल्डन चेन, गोल्ड चेन आणि एक पल्सर बाईक देखील ठेवली, एकंदरीत काय म्हणाल संपूर्ण आयोजन कमिटीने केलेली हे मेहनत? नक्कीच आपल्या या विभागामध्ये म्हणजे सर्वोत्तम ही आयोजनाची ही असेल आणि नक्कीच सर्व प्रेक्षक सुद्धा या आयोजनाचा म्हणजे सर चांगल्या रीतीने लाभ घेतात आणि जेवढं बोलू तेवढं कमीच आहे। थँक्यू सो मच संदीप जी भोईर, खरं तर ज्यांचा आवाज आपण ऐकलात कर्णधार आहेत कुंडेवाल टीमचे, ऑल द बेस्ट संदीप, हार्दिक शुभेच्छा, त्याचबरोबर हर्षद मोहपे टीम तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा। डिसिजन मात्र पेंडिंग असेल, निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचेलच, दुसऱ्या मॅचचा 5 षटकांचा सामना असेल, 2 पॉवर प्ले, टॉस जिंकलाय कुंडेवाल टीमनं, मॅच जशी सुरू होईल, परंतु आपण पाहत राहा, ऐकत राहा, कुठेही जाऊ नका, हा उत्तरार्धाचा खेळ अर्थातच बोरले विपक्ष पोहेंजे, ऐकूया पुन्हा एकदा आमचे बंधू दिनेश पाटील सरांना। धन्यवाद रिबाल सर, शुभ संध्याकाळ पुन्हा एकदा तमाम रसिकांना, क्रिकेटची मेजवानी, क्रिकेटचा खरा आनंद या मैदानावरती पुन्हा घेताना पाहतोय। 24 चेंडूने 28 धावांची गरज आहे। पूर्वार्धामध्ये नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर स्वीकारला प्रथम फलंदाजी, परंतु या मी म्हणेन की संधी प्रकाशाचा खेळ इथे सुरू होता, कारण नीटची उजळी नाही आणि नीटचा अंधारी नाही, संधी प्रकाशाचा ताळमेल थोडासा बसला नाही प्रथम फलंदाजी करताना, परंतु या 27 धावा धापाकडे लागल्या, 28 धावांचं आव्हान आहे। आत्ता कुठे रात्र दिसायला लागली आहे, फ्लड लाईट्स मगाशी ऑन झालेत, आताही ऑन आहेत, परंतु बाहेर थोडासा अंधार झाला तो फायदा फलंदाजांना मिळू शकतो, परंतु या 28 धावा रोखण्यासाठी मात्र ज्या अनुमान बोर्ले संघाचा दर्शन पाटील एखादी कमाल करेल की मंदार कडवान दीपक भुईर जी सलामी जोडी बदलली आहे, सुनील मतेला मागं ठेवण्यात आली आहे आणि क्रमांक 5 वर आलेला दीपक भुईरला सरळ बढती देण्यात आली आहे, तो दीपक भुईर कसा खेळ करेल? मंदारनं मात्र 1 धाव कंप्लीट केली आणि आपल्या संघाचं स्वतःचं खातं उघडलंय।
निर्धाव चेंडू, कारण कमी धावांचं आव्हान असेल त्यावेळेला तुम्हाला मात्र निर्धाव चेंडूंचा प्रेशर क्रिएट करावा लागतो. गोलंदाजाला एक एक चेंडू विचारपूर्वक गोलंदाजी करावी लागते. फलंदाजाला आऊट करण्यापेक्षा क्रिकेटमध्ये ना रिवाल्ड सर तुम्हाला डॉट चेंडू कसे काढता येईल याचं गणित नीट जमलं की क्रिकेटमध्ये यशस्वी झाला म्हणून समजा. चेंडू हवेत राहिलाय, झेलच्या खाली मात्र संदेश पाटील जरूर राहिला. दुष्काळात 13 महिना चेंडू बराच वेळ हवेत राहिला. मिडॉनच्या दिशेने तो उभा होता, बराच दूरवर गेला तो चेंडू, तेवढ्या अंतरावर राहिला. चेंडू त्याच्या हातात विसावलाही होता, परंतु ऐन मोक्याच्या क्षणाला चेंडू मात्र सेफ लँडिंग झाला. आणि आपण देवपाटील साहेबांचा बॅनर बघतो, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जसा विमानं लँडिंग होतील तसा चेंडूही सेफ लँडिंग झाला. आणि स्वरूपा 11 शिवसाई पुंजे संघाला धावा बाल झाल्या तब्बल 2. दीपक भोईला मिळतोय जीवनदान, कारण कमी धावा असताना तुम्ही एक झेल नाही सोडू शकत. हाफ चान्स तुम्हाला फुलमध्ये कन्वर्ट करायचे असतात, इथेही हाफ चान्स होती, परंतु पुंजे संघ मात्र एक एक धाव जीवाच्या आकांतानं घेतोय. त्याला माहिती आहे की निर्धाव चेंडू खेळण्यापेक्षा एक एक धाव जरी आली ना तरी विजयाच्या अगदी आम्ही समीप जाऊन ठेपू, आणि अशाच प्रकारचा खेळ सुरू केला आहे या दोन सलामीरांनी. सुनील मतेला मागे ठेवण्यात आलं आहे, दीपक भोईला बट देण्यात आली आहे. याचं रिझन कदाचित या धावा असू शकतात. गोलंदाज दर्शन पाटील पुन्हा एकदा गोलंदाजच्या मार्कवर, आडव्या बॅटचा हा फटका, चेंडू पुन्हा हवेत छांबो झेलच्या खाली. आता इथे माफी बक्षली जाणार नाही, आणि मंदार कडवचा हा झेल मात्र मिडविकेटला लिलिया टिपला प्रफुल्ल म्हणजे चांबोन. क्रमांक 1 फलंदाज बाद. इथे बघा आमच्या आर्या स्पोर्ट्सचे बिग सपोर्टर्स प्रशांत घरत आणि हन्सी गायकवाड यांचंही आगमन झालं आहे. खूप सपोर्टिंग मिळतं बघा या आमच्या संपूर्ण आयोजन कमिटीला. आणि त्याचबरोबर अयान स्पोर्ट्सचे संघ मालक आणि ग्रुप ग्रामपंचायत औलेचे विद्यमान सदस्य आदरणीय धीरजभाई पाटील यांचंही ते आगमन झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत. स्वागत स्वागत आणि स्वागत, प्रत्येक पाहुण्यांचं इथे मनपूर्वक स्वागत. मग सपोर्टर्स असतील, खेळाडू असतील, ग्रामस्थ असतील, अतिशय उत्कृष्ट दर्जाची सुयोजित आणि डिसिप्लिनमध्ये असलेली ही स्पर्धा आपण निहाळतोय. अलॉंग दी कार्पेट पुन्हा एकदा मिडविकेट दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला, चांबो चेंडूपर्यंत येईल. उत्तम फेकी होते, धाव मात्र घेतली जाते. 1 जीवनदानाचा धावा, 2 आल्या. कारण ज्याचा विचार केला बोर्ले संघाचा, तर मागचा सामना ज्यानं आराध्य स्पर्श पाटनोळी संघाला हरवला रोहित सर, तिथे मात्र 2 जीवनदान जे रितिकला मिळाले. रितिकनं ठोकले 3 षटकार आणि त्याच्यामुळेच त्या सामन्यानं गिरकी घेतली होती. इथेही एक जीवनदान दिलाय संदेश पाटीलनं, तो म्हणजेच दीपक भोईरला. त्याचा फायदा उठवेल का? पहिल्या षटकाचा खेळ संपतोय, अतिशय टिचून गोलंदाजी राहिली आहे. कदाचित झेल घेतला असता आणखीन चित्र बदललं असतं, परंतु काही बिघडला नाही आहे. 1 बाद 5. चा उत्सव आपल्या स्वराज्याच्या धन्याचा, शिवजयंती येते. मावळ्या नोत तयार राहा. गोलंदाज सोमनाथ पाटील, ज्यानं आज कम्मालीची गोलंदाजी केली. रिवाल सरांनी सांगितलं की चेतन शर्माचा रेकॉर्ड्स ची आठवण करून दिली, आणि लगेचच त्याने उजवी एष्टी वाकवली, सलग 3 चेंडू 3 क्लीन बोल्ड केले, आणि चेतन शर्माचा रेकॉर्ड्स ची अगदी म्हणजे ग्रामीण टेनिसमध्ये पुनरावृत्ती होताना पाहतोय. तर सोमनाथ पाटील ज्यांनी चेंडू टाकला पहिला वाईड, कारण जो दर्शन पाटीलनं पाया रचलाय ना त्या पायाला इथे कळस सजवावा लागेल.
फुलटा चेंडू दिशा दिली आहे सुनील मतेनं, धाव मात्र घेतली जाईल एक सुनील, वैयक्तिक दोन या धावसंख्येवरती खेळतोय आणि धावसंख्या जाऊन ठेपते ती तब्बल 7 वर. चांगली गोलंदाजी राहिली आहे कारण ज्याप्रमाणे दर्शननं कमी धावा असताना कमीच धावा दिल्या त्याच्यामुळे आव्हान अवघड बनू जाऊ शकतं, पण तिथून गोलंदाजी राहील का की जी फलंदाजीचं नंदनवन आहे त्या नंदनवनामध्ये आपले हात धुवत दीपक भोईर आणि सुनील मते या सामन्याला कलाटणी देईल गोलंदाज सोमनाथ पाटील पुन्हा एकदा सज्ज. खोलवर टपलेला हा टप्पा, आज फक्त लक्षवेधी गोलंदाजी केली जाते, आज लक्ष एकच आहे त्या पक्ष्याच्या डोळ्याप्रमाणे धनुष्य बाण सोडला गेला अर्जुनाकडून त्याप्रमाणे आज मात्र इथे सोमनाथ फक्त लक्ष वेधतोय, येष्ट्यांचं उडवतोय, मंदार उडवतोय तो म्हणजेच दीपक भुईरची येष्टी. आणखीन एक फलंदाज बाद. याच दरम्यान मी विनंती करतोय आमच्या ओले गावातील बेस्ट फोटोग्राफर व्हिडिओ शूटिंग करणारे आमचे सनी पाटील यांना विनंती आहे की आपल्याला व्यासपीठावर यावं. या सनी आपलं आहे स्वागत या आमदार आणि सिद्धेश ट्रॉफीमध्ये. टू क्रसिंग यॉर्कर्स फेकले जात आहेत. सोमनाथनं आज कम्मालीची गोलंदाजी केली आहे, मागच्या सामन्यामध्ये दानादान उडवली आराध्यस्पर्स पाटनोळी संघाची. जिग्नेश मतेनं आज मेडन षटक जरूर फेकलं परंतु गोलंदाजी जोरदार होती आहे, अफलातून गोलंदाजीचं प्रात्यक्षिक दाखवलं जात आहे. भलेही धावा बोर्डवर असतील फक्त 28, या 28 धावांचं आव्हान रोखण्यासाठी आमची गोलंदाजी ताकदीची आहे. लागोपाठच्या दुसऱ्या चेंडूवर मात्र दत्ता भोईर सारखा मोठा मासा गळाला लावला आणि त्याला केला बाद सोमनाथ पाटील, ग्रेट बॉलिंग. आणखीन एक फलंदाज बाद. एकही नारा एकही काम, बोला फक्त जय श्रीराम जय श्रीराम. इथे मात्र खऱ्या अर्थानं मनामनातून जय श्रीराम बोलत सोमनाथ पाटील एका पाठोपाठ एक विकेट कमावतोय. फक्त 28 धावांचा पाठला करायचा आहे, परंतु रिव्हर्सल जिथे फक्त वाटतं ना तिथेच क्रिकेटचं गणित बदलतात. असं वाटतं की धावांचा पाठला सहज होईल, परंतु असं मुळातच नसतं. प्रत्येक धावेसाठी झुंजवावं लागतंय, ते झुंजवलं जात आहे. पोंजे संघाला विचार विनिमय करावा लागेल. रसिक फुलटॉ चेंडू गिरकी घेणारा चेंडू इथे मात्र स्क्वेअरला चेंडू जातोय, धाव मात्र घेतली जाईल ती म्हणजेच एक आणि रिहू पंच नक्कीच वळतील यातील मात्र शंका नाही. पंचांचा हा कॉल आहे बीमरसाठी. रिहू निशांत मात्र यांच्यावर मोठी जबाबदारी. सगळ्यांनी डोळ्याने फक्त पहा, कुणी बोलू नका, पंचांना बोलू द्या. नो बॉल कॉल. जसा पडला तसा वाटलाही होता, परंतु दूध का दूध पाणी का पाणी बघणं गरजेचं होतं. अचानक यॉर्कआउट टाकण्याच्या नादामध्ये फुलटॉस चेंडू पडलाय, या नो बॉलनं धावा बहाल झाल्या. धावाकडे धावा लागल्या, 9 धावा. प्रीहिट, प्रीहिटचा चेंडू क्रिकेटमध्ये आणि आयुष्यामध्ये एक क्षण पुराचा असतो आपल्या आयुष्याला बदलण्यासाठी, आणि क्रिकेटमध्ये एक चेंडू पुरेसा असतो सामना संपवण्यासाठी. मिडविकेटच्या डोक्यावरून लाजवाब फटका सजवला सुनील मतेनं, ठोकला षटकार. चांगली गोलंदाजी होत असताना एक फुलटॉस चेंडूनं गणित बदललं, धापडकर धावा लागल्या. त्याचा पर 15 धावा जिंकण्यासाठी अजूनही 13 धावांची गरज उरली आहे. 13 धावा चेंडू शिल्लक असतील 14 आणि जिंकण्यासाठी 13 धावांची गरज. कलाटणी मिळती आहे सामन्याला.
टेक्निकली परफेक्ट सुनील मतेची ओळख स्थिर राहिली आहे. टेक्निकली परफेक्ट अतिशय उत्तम रणनीती. सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलं. चांबूची फेकी जरूर आली पण त्या दोन धाव्यानं मात्र धावपळक जाऊन ठेवतोय. तब्बल 17 वर 11 धावांची गरज. 13 चेंडू 11 धावा गिरकी घेणारा एक चेंडू. मागच्या सामन्याचा विचार केला पहिल्या सामन्यात ऋतिकचा सुटलेले 2 झेल. बोर्ले संघ सरळ सामन्यात इन झाला आणि इथे मात्र सोमनाथचा पडलेला 1 नो बॉल. बोर्ले संघ कदाचित टेन्शनमध्ये येईल. सुनील मते टेक्निकली परफेक्ट. मी म्हटलं होतं की टेक्निकली परफेक्ट क्रिकेट खेळली जाती आहे. ज्याप्रमाणे खेळ आहे त्याप्रमाणे खेळला जातो. मोठ्या फटक्यांचा हव्यास नाही, मोठ्या धावांची गरज नाही आणि त्याच्यामुळे फक्त विचारपूर्वक तांत्रिकदृष्ट्या सक्षम फटकेबाजी. धावा आल्या तब्बल 2. या षटकामध्ये बरंच काही घडलं. सोमनाथनं 2 विकेट जरूर मिळवल्या. एका नोबॉलनंतर या षटकाचं पृथक्करण बदललं. तब्बल धावा आल्या 14 आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धापलकर धावा लागतात त्या 19. चेंडू आणि फक्त 9 धावांची गरज. ज्याप्रमाणे दर्शन पाटीलची गोलंदाजी राहिली पहिल्या 3 चेंडूमध्ये सोमनाथ पाटील प्रभावी राहिला. 1 नोबॉलनं सामन्याचं पूर्ण चित्र स्पष्ट केलं आहे. परंतु 12 चेंडू 9 धावा सुनील मते ज्याप्रमाणे खेळतोय ना मी म्हणेन की कम्मालीचा परिपक्वता दाखवली जाते. सुंदर सुंदर परिपक्वता. त्यानं एक मोठा फटका खेचला त्यानंतर त्याला कळलं की हा सामना आपल्या बाजूनं वळला आहे. त्यानंतर मात्र अजिबात रिक्स नाही. त्यानं रिस्क घेतली सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करण्याची आणि सक्सेसफुल करून दाखवली आहे. रसिक मते असेल स्ट्राईकवर. गोलंदाजीच्या मार्गवर प्रतीक पाटील. सुंदर गोलंदाजी. गोलंदाजी चांगलीच राहिली आहे बोर्ले संघाची. पूर्वार्धामध्ये धावा जमल्या नाहीत परंतु याही धावांना त्यानं मात्र चांगलं पाठबळ दिलं होतं गोलंदाजाने. 1 नोबॉलनं गणित बदललं आहे परंतु अजून काही विनसलं नाही आहे. अजूनही चेंडू आहेत 11 आणि जिंकण्यासाठी 9 धावांची गरज. हे फुल टॉस. हा फुल टॉस चेंडू. फुलटा चेंडू धावा बहाल करेल आणि ज्याप्रमाणे सुनील मध्ये धावतोय ना धावपट्टीवर जणू काही या एअरपोर्टवर उतरणारी विमानाची चाकच त्याच्या पायाला बसवलं की काय. वाघ पाठी लागल्या गेत धावतोय. त्याला माहित आहे मोठ्या धावांचं आव्हान नाही पण आयुष्यामध्ये मोठ्या डोंगरापासून रोहित कधीच ठोकर लागत नाही. ठोकर लागते छोट्या छोट्या अडथळ्यांपासून. त्या अडथळे पार करण्यासाठी मात्र चांगली कामगिरी राहिली आहे. ज्या धावा सिंगलला डबलमध्ये सुनील मतेनं कन्वर्ट केलेत ना याच धावा पोंजे संघाला उपयोगी पडतील. अतिशय उत्तम आणि बहारदार खेळ राहिलाय. धापलकर धावा लागलेत 3 बाद 21 धावा. 7 धावांची गरज अजूनही उरली आहे. 9 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. या षटकामध्ये काय खेळ राहील. अंतिम षटकामध्ये 5-6 धावा राहतील का. कशा प्रकारचा खेळ राहील. सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करण्याचं कौशल्य कम्मालीचं राहिलं आहे. रसिक मते आणि सुनील मतेचं. रसिक मात्रे अतिशय उत्तम कामगिरी दोघांची राहिली आहे. पळून धावा काढल्या त्याने अक्षरशः. सुंदर गोलंदाजी. चेंडू पुन्हा इथं जातोय बॅकवर्ड स्क्वेअर लेगला. तिथं देवा मात्र चेंडू उचलेल फेकेल. तत्पूर्वी धाव मात्र इथे 1. चांगली गोलंदाजी जरूर राहिली आहे कारण 28 धावांचा विचार केला आणि पोंजे संघाची फलंदाजी केली तर 54 धावांचा पाठलाग त्यानं 10 चेंडू स्पेअर ठेवून काढला होता. चेस केला धावा पण इथं 28 धावांसाठी मात्र झुंजवलं जात आहे. चांगली कामगिरी. दोन्ही संघांचा हा बहारदार खेळ राहिलाय. कधी तेरी कधी कधी मेरी तेरी मेरी तेरी मेरी खेळत मात्र हा खेळाला पुढे घेतला जात आहे. दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना आहे त्याच्यामुळे इथे प्रत्येकाला जिंकायचं आहे. फ्लड लाईटमध्ये प्रत्येकाला खेळायचं आहे आणि वावळ्याच्या मैदानावरती एक ट्रॉफी उचलायची आहे. प्रत्येकाचं स्वप्न स्वप्न साकार कुणाचा होईल. कव्हरच्या दिशेनं चेंडूला मात्र दिशा दिली आहे. त्याचबरोबर मंचाकडे मात्र आगमन होतं आहे. एशियन टेर पाहिजे सर्वे सर्वा बडीशेठ गायकवाड साहेब तिन्ही रजनीमध्ये त्यांचा योगदान चांगला लाभलं आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत वेलकम. महेशजी गावंकर सर यांचंही मंचाकडे आगमन झालं आहे. तुमचं मनपूर्वक स्वागत. अतिशय उत्तम खेळ राहिला इथे.
धावपळकावर धावा आहेत त्या म्हणजे 23. चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी, उत्तम दर्जाचा खेळ, सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर क्षेत्ररक्षण. कदाचित या चेंडूवर सामना संपू शकला असता, परंतु नाही. या चेंडूवर धाव आली एक आणि धावपळकावर धावा लागल्या त्या तब्बल 24 धावा. येणारे चेंडू असतील 6 आणि जिंकण्यासाठी 4 धावांची गरज. 6 चेंडू 4 थरार नाट्य. नीट गणित सोडवला जाईल का? गणिताचा पेपर नेहमीच कठीण वाटतो, परंतु हा पेपर आलाही सोपा. तो म्हणजेच स्वरूप 11 शिवशाही पोंजे संघाला. हा सोपा पेपर, मी म्हटलं होतं की ज्या सिंगलला डबलमध्ये रिव्हर्सल धावा कन्वर्ट करता आलं ना, त्याच धावा उपयोगी पडलेत आतापर्यंत पोंजे संघाला. सुंदर गोलंदाजी, उत्तम क्षेत्ररक्षण, धाव मात्र मिळते 1. रुपयाचं चांगलं क्षेत्ररक्षण राहिलं तिथे. इथे धाव आली 1. सेकंड स्लिपमध्ये चेंडू गेलाय. सुंदर खेळ सुरू आहे. उत्तम डोक्याची क्रिकेट खेळली जाते पोंजे संघाकडून, कारण त्या दोन्ही फलंदाजांनी ज्याप्रमाणे सुनील मते आणि रसिक म्हात्रे फलंदाजी करतायत, दोन्ही रसिक म्हात्रे, रसिक मते, रसिक मते ज्याप्रमाणे फलंदाजी केली आहे ना, या दोघांनी मात्र मंत्रमुग्ध करणारी कामगिरी, कारण त्यांनी घाई नाही केली. एक मोठा फटका नोबॉलच्या नंतर आल्यानंतर फ्री हिटवर, तिथून फक्त आणि फक्त सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केल्या, त्याच धावा आता विजेत्यावर आरूढ करण्यासाठी सज्ज झालेत. 5-3 गणित. एक निर्धाव चेंडू प्रेशर क्रिएट करेल, एक निर्धाव चंडू प्रेशर क्रिएट करेल. मी रिकामी जागा हिरली आहे आणि कव्हरच्या मधून मात्र विजयाचा चौका ठोकत सुनील मते हा मात्र आपल्या विजयावर शिक्का मोर्तब करतोय आणि सरळ तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होतोय. तो म्हणजे संघ असेल स्वरूप 11 शिवशाही पोंजे संघ. मनपूर्वक अभिनंदन आणि हार्ड लक जय हनुमान बोर्ले संघ. पुढच्या स्पर्धेसाठी जय हनुमान बोर्ले संघाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला मैदानात लगेच उतरा, बाकी नेक्स्ट मॅच असेल मोहपे. या सामन्याचा सामनावीर मेडन षटक, 2 विकेट आणि पुन्हा एकदा या सामन्याचा सामनावीर जिग्नेश मते. लागोपाठच्या 2 सामन्यांमध्ये गोलंदाजीच्या आधारावरती सामनावीरचा किताब फटकावलाय. पहिल्या सामन्यामध्ये 4 विकेट, 9 धावा, 2 षटकामध्ये, आणि इथे आता मात्र या सामन्यामध्ये लाईनअप मध्ये निघायचं आहे. हस्तांदोलन करून निघा, मैदान सोडा. त्यानंतर आपण पाहतोय जिग्नेश मतेला दुसऱ्यांदा मॅन ऑफ द मॅचचा पारितोषिक पटकावताना एका रांगेमध्ये. खरं तर हे डिसिप्लिन आहे, तुम्हाला शिस्तता क्रेनेट्स क्रिकेटला कशी ठेवायची यासाठी या ओला मैदानावर तुम्हाला नेहमीच पाहायला मिळेल. जिग्नेश मते ठरलाय दुसऱ्यांदा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी. मॅच मात्र सुरू होईल लगेच कुंडेवाल विपक्ष मोहपे. तर मी आमंत्रित करतोय ग्रामपंचायत सदस्य धीरजबाई पाटील, महेश गवानकर आणि आमचे बलिशेट गायकवाड, यशराज ट्रान्सपोर्टचे ओनर. चला यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ द मॅच जिग्नेशला आपण देऊया. या जिग्नेश कम ऑन द स्टेज अँड कलेक्ट युअर मॅन ऑफ द मॅच ट्रॉफी वन्स अगेन. पुन्हा एकदा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरला जिग्नेश. मेडन षटक फेकले, एकदा जोरदार टाळ्या, जबरदस्त गोलंदाजी. निर्धाव षटक फेकणं म्हणजे खाऊ नये मित्रांनो.
तुम्ही 6 बॉलवर 6 षटकार मारल्यावर किती कौतुक करता बॅट्समनचं, मग आता जिग्नेशचं कौतुक करा जरा जोरदार टाळ्यांनी. बेटांचे डाक जिग्नेश थांबायचं आहे, व्हेरी वेल प्लेड जिग्नेश. सर्वप्रथम आपण बलिशेट वय विचारू या. बस 18 वर्ष आहे माझं. Under-19 म्हणजे 18 वर्षाचा खेळाडू, काय जबरदस्त कमालीची गोलंदाजी. कशी वाटली विकेट तुला या खेळपट्टीवर गोलंदाजी करताना? मस्त वाटली आणि आयोजन पण खूप सुंदर होतं यांचं. आज पोंजे टीमसाठी तुझा परफॉर्मन्स खूप चांगला राहिला आहे, तर अजून कोणाला श्रेय देशील? काय का श्रेय कोणाला देशील? आजचा श्रेय तर दीपक बोईर यांना दिलं पाहिजे. अजून एक श्रेय दिलं आहे. खरं तर मला आता सूत्रांकडनं माहिती मिळाली की दशरथ मते यांचा तू सुपुत्र आहेस. काय म्हणणार, म्हणजे दशरथ आमच्यासोबत खेळलेले आहेत. आज वडिलांचं नाव काय म्हणशील, वडिलांचा कसा सपोर्ट राहतो तुला? चांगला सपोर्ट देतात, म्हणजे मला चांगले चांगले सामने खेळायला म्हणजे परमिशन देतात जाण्यासाठी खेळण्यासाठी. डेफिनेटली म्हणजे शिक्षणासोबत खेळण्यासाठी खूप चांगली मुभा मिळते. दशरथ मते यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या करत आहेत. एक उत्कृष्ट खेळाडू आहेत, 40+ चे आजही खेळतायत आणि त्यांचा मुलगा. एकंदरीत आता तुम्ही 2 मॅचेस जिंकलात, तिसरा सामना नक्कीच तुम्हाला आज संपूर्ण Super 4 मध्ये आम्हाला काढायची आहे टीम. आयोजन कसं वाटलं एकंदरीत पूर्ण आयोजन, कारण या विभागामध्ये तुम्ही आलात पोंजे टीम आणि मोपे टीम असतेत, काय म्हणाल आयोजन संपूर्ण आयोजनाबद्दल? आयोजन तर सुंदरच होतं आणि आम्हाला संधी दिल्याबद्दल मी धन्यवाद बोलतो त्यांचा. थँक्यू थँक्यू. नक्कीच संधीचं सोनं केलंय बघा जिग्नेशसाठी, एकदा जोरदार टाळ्या. वेल प्लेड अँड वेल बॉलिंग जिग्नेश.